आहे काय झाला? काय झाला? एवढं मोठं घोडं झालं पण चालवण्याची अक्कल नाही तुका. हे आहे चार नाही तर चाललंच नाही. ह्या बरं जमता चालवण्यात चालत नाही. अरे सांगितलं एक काम धड जमत नाही तुका. काय करू तुझा? काय करू? काय करू? ओ काकी कित्येक मारत असते का? तुका माहित आहे यांनी काय केलं आता? ही बघ ही छोटी पुडी आहे ना ती साऊथ निघली आणि ही मोठी पुडी आहे ती परबी निघली. आहे पण छोटा मोठा किती करतो. कसा परबीनी जर माझं साईट नीट जमता ना म्हणून मोठी पुडी आणि याच्यात ना प्रत्येक आयटम 2-2 दिलोय. हे कर नको नीट द्यायचा नको. छोटी सावतीनीकडे मोठी परबिनीकडे, छोटी सावतीनीकडे मोठी परबिनीकडे, छोटी सावतीनीकडे. पुढे कुठे चाललाय? हा खय होता. हा या हातीत मोठी पुडी होती. मोठी पुडी सावतीनीकडे आणि छोटी पुडी परमिनीकडे देऊक चाललंय. आहे पाणी. हा चल. या, पुढे बदललोस. आता परत तुला वर्ष ऐकून दाखवते.